नमस्कार, मी प्रमिला किचनमध्ये आपलं स्वागत करत आहे। आज आपण डाळ वडा बनवूया। त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवत आहे। तर डाळ वडा बनवण्यासाठी मी कुठल्या डाळी घेतल्यात ते मी तुम्हाला दाखवत आहे। ही आहे उडदाची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ, चणा डाळ, जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं आलं आणि कांदा। तर आता आपण ह्या डाळी घेतलेल्या आहेत ना, तर ह्या डाळी स्वच्छ निवडून घ्या। 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवा आणि 4 ते 5 तास एकत्रच एका भांड्यामध्ये चारही डाळी घेऊन भिजत घाला। किमान ते 5 तास तरी भिजू द्या। तर आता हे बघा, ह्या मी 4 वाट्या डाळ दाखवलेली फुगून एवढी झाली। तुम्हाला जर क्वांटिटी जास्त हवी असेल तर तुम्ही अजून जास्त घालू शकता। मी ही 1 वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवत आहे। हे मी रात्रीच भिजत घातली होती। मी आता ही तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून दाखवते। बारीक करताना खूप बारीक नाही फिरवायची डाळ, थोडीशी बरड ठेवायची, का तर आपण तो वडा बनवत आहे। तर हे बघा, ह्याच्यात आपण भांड्यामध्ये डाळ अशी कोरडीच घ्या, डाळीत पाणी घालू नका, का तर आपल्याला वडा बनवायचा आहे। त्याच्यात ह्या घेतलेल्या मिरच्या, आलं आणि थोडंसं जिरं हे आपण थोडंसं जाडसरच वाटून घेणार आहोत, पाणी न घालता। तर आता आपली डाळ ही वाटून तयार झालेली आहे। तुम्हाला मी हातावर घेऊन दाखवते। एखादी डाळ अख्खी राहिली तरी चालेल, कारण त्याचं टेक्स्चर छान येतं। आता ह्याच्यात आपण मीठ घालूया चवीप्रमाणे, थोडंसं जिरं घाला। अख्खं जिरं घातल्यावर वाटताना आपण घातलंच आहे, पण अख्खं जिरं घातलं तर त्याचे चव पण छान येते आणि दाताखाली आल्यावर ते लागतं पण छान। हा कांदा आहे, मी एक कांदा घेतला होता छोटा कापून। तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता। थोडीशी मी बारीक करून घेतलेली कोथिंबीर, कढीपत्ता असा बारीक तोडून घ्या, म्हणजे लहान मुलांच्या किंवा मोठ्या माणसांच्या तोंडात आला तरी ते काढून टाकणार नाहीत। आता हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचंय, असं मस्त घोटून घ्या। ह्याच्यामध्ये चुकूनही इनो किंवा सोडा वापरू नका, नाहीतर वडा आपला फसफसेल किंवा तेलामध्ये विरघळून जाईल। बघा आता हे मिश्रण कसं छान झालंय। आता खूप पाऊस पडत असेल किंवा थंडी असेल त्या वेळामध्ये हे अवश्य वडे करून पहा, खूप छान लागतात आणि हे सर्वांनाच आवडतात। तर आता आपलं वडा बनवण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे। आता आपण चटणीची तयारी करूया। चटणी बनवण्यासाठी ओलं खोबरं घ्या, थोडेसे शेंगदाणे, लसूण, मिरची, कोथिंबीर, थोडंसं जिरं घ्या, जिऱ्याने चव छान येते, कढीपत्ता आणि आलं। शेंगदाणे तुम्हाला मी ऑप्शन म्हणून दिलेले आहेत, तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही नाही घातले तरी चालतील, अशी ही चटणी छान होते। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं घेऊया काढून, लसूण, कढीपत्ता फोडणीसाठी घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरच्या। कोणी लसूण घालत नसेल किंवा खात नसेल तर नाही चटणीला घातला तरीही चालेल, असं काही नाही की घातलंच पाहिजे। थोडंसं जिरं, चवीनुसार थोडंसं मीठ घ्या। चटणी तयार झाल्यानंतर आवडत असेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता। मी आता तुम्हाला बारीक वाटून दाखवते। तर आपण वडा बनवण्यासाठी आता कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये मी तेल तापायला ठेवते। तेल जरा जादा घाला, कारण वडा बुडला पाहिजे। तर इकडे तेल गरम होईपर्यंत आपण ही चटणी करून घेतली वड्यासाठी खाण्याला, तर मी त्याला फोडणी देते।
फोडणीसाठी मी भांडं गरम करायला ठेवलंय. त्याच्यात 2 चमचे तेल घाला. तुम्हाला कमी आवडत असेल तर कमी तेल घाला. फोडणीसाठी तेल गरम झालेलं आहे. त्याच्यात 2 चमचे मोहरी घाला. मोहरी थोडी तडतडली की थोडासा हिंग घाला. बारीक केलेला कढीपत्ता घाला. ही तयार झालेली फोडणी आपण चटणीवरती ओतूया. वड्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. एकीकडे आपलं तेल गरम झालंय. मी आता एक वडा सोडून दाखवते तुम्हाला. चला तर आपलं वडा बनवण्यासाठी तेल गरम झालंय. तेल गरम झाले काय अगोदर थोडंसं वड्याचं पीठ सोडून बघा. हां, छान वरती आलंय म्हणजे पीठ छान गरम झालंय. आता असा हातावर वडा थोडासा गोळा घ्या, खूप मोठा घेऊ नका. हातावरच थापायचा आहे. पाणी खूप हाताला लावू नका कारण आपण गरम तेलामध्ये सोडणार आहोत. असे हळूवर वडे सोडा. हातावर गोळा करून घेतला की थोडासा प्रेस करायचा. किंचित पाण्याचा हात लावा म्हणजे तो चिकटणार नाही. हे वडे टाकल्याच्या नंतर मिनिट भराने त्याला पलटी करा. लगेच करू नका. बघा पहिला वडा सोडलेला कसा गुलाबी झालाय मस्त. आणि हे वडे खरपूस भाजू द्या. घाई करायची नाही, काढायची. आता डाळ आपली कच्ची आहे. तळण्यासाठी त्याला थोडासा वेळ लागतो आणि खायला पण खूप छान लागतं. आता हे 2 मिनिट झालेले आहेत. वड्याचा कलरही बदललेला आहे. आता हे आपण एका डिश मध्ये काढून घेऊया. तर कोणाला नाहीच हातावरती थापता आले किंवा हातावरनं पटकन तेलात टाकताना जर भीती वाटत असेल तर तुम्ही अगोदर कागदाला थोडंसं पाणी लावा आणि थोडासा असा थापून घ्या. छान निघतो कागदावरचा. मी एक तुम्हाला काढून दाखवते. बघा छान गोल पण होतो, पातळही होतो. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. थँक्यू.